आणि आम्ही आता बघा सर्व कडक चालू केलेली आहे. पाण्यात ठेवलं मगाशी. ही बघा बघू शकता आम्ही सर्व कडक केलं खरा, पण पाणीच नाही अजिबात आहे. बघा अडेकडे पाणी दिसणारच नाही. मित्रांनो आम्ही इंजिन लावलेलं आहे बघा. यो पाईप पण चांगलं आहे तसं. हय वाईस फुटलो आई आता पेवा काय नाही ना याच्यात काय गे. आणि आम्ही आता बघा सर्व कडक चालू केलेली आहे. पाण्यात ठेवलं मगाशी. ही बघा ती आम्ही आता बाजूक ठेवूया. ती कुंकवाने घातलेली आहे, पण हे बघा सर्व कडक सुरू केलं नाही, पण अजून पाणी नाही. पाणी काही दिसतच नाही. बघू शकता आम्ही सर्व कडक केलं खरा, पण पाणीच नाही अजिबात आहे. बघा अडेकडे पाणी दिसणारच नाही. तर आई थंय वायसा पाणी गावला त्याच्यात दुता पेंडी आहे. हे बघा बाकी काही जास्त पाणीच नाही. पाऊस येवकत नाही. दर रात्री येतात, दर दिवशी रात्री येतात, पण ह्यावेळी सकाळी दडी मारता औषधा वाजेत. आज येवकत नाही रात्री पाऊस, त्यामुळे सगळा सुकला आला. तरी पण आम्ही तरवो काढतो. तरवो बरो येता तरी खालीपर्यंत गेलो तरी पण येता. आता बघूया पाऊस पडत तेव्हा आमका पाणी आहे गावतला. तर मित्रांनो हे बघा अजून काय पाऊस येलेलोच नाही. आम्ही बादली घेतलेलो बसा, कारण नाहीतर आपल्या काढूक जमायचा नाही, पाय दुखतं त्याच्यामुळे बादली घेतलो. तर अजून काय पाऊस येऊक नाही त्याच्यामुळे पाणी नायाच. आणि पुढे पण काही पाणी नायाच दिसणार. तर आई आणि आम्ही आता वरती गेलो, मग थंय काहीतरी पाणी असा व्हायचा, त्याच्यामुळे थंय गेलो. आता थंय अर्धो काढतलो बघूया. आणि आता आम्ही हा पेज बीज आणलेली पेज आणि घेऊन आम्ही आता हाय आमका पाणी मिळालेलं आहे. हे तर तो पण वालायच होता, तो खाली काढत होतो तो पण वालायच होता. आणि उम्या एका नांगरता त्या दिवशी आम्ही नांगरलो व्हायला. बघा पूर्ण म्हणजे उकळ घालून घेतलं. आणि काल थोडे जे मेरा काढलं ही सगळ्या कोपऱ्यांची, फक्त तऱ्याचे 2 कोपरे आहेत ते रवलेले आहेत. अभी मेरे को रेट करो म्हणजे कसं काढताय तो 5 स्टारपैकी किती स्टार देऊ शकता तुम्ही. मी जर सर्व काढताय त्याच्या आधी 5 पैकी माझं किती स्टार देऊ शकता तर कमेंटमध्ये सांगा मला नक्की. तर मित्रांनो आम्ही आता पेज खाऊ केलो. आता बघूया पेज खातलो. आणि आम्ही आता आंब्याखाली बसलो आणि थोडं काढून झालो तर ह्या साईडिक वरती पाणी असं, पण खालच्या साईडिक पाणी नाही. तर बघूया आता किती काढून जाता तो. आणि थोडं आपण पेढे काढलं आणि आता आम्ही पेज खातलो. आणि म्हणजे हय असा मयात ना पेज खाऊ एकदम म्हणजे खायचा पण असं ते काय भाकरी विक्री तर तुम्ही नाही भाजी बिजी जी नाही खाणार ती पण खाऊ शकतात. म्हणजे हय इल्यार काय असं तर आपण खातलो असतं, कारण आपल्या भूक लागलेलीच असतं. आणि म्हणजे हय खाऊ काय वाटतच नाही. खायचा असायचं तर आपल्याक बराच लागतं चवीक. त्याच्यामुळे हय कोकणात खूप भारी वाटतात शेती. आणि पेज खाऊया. भाजी आणलेली आहे मुगाची आहे भाजी. मुगाची आहे, थांबा मी दाखवते. ही बघा मुगाची भाजी आणलेली आहे. आणि आम्ही पेज उघडूया आता. तर पेज आणलेली आहे ती आम्ही आता घेऊया. ते ढवळूया आम्ही. अरे येणार नाही आईन डावलं थानूक नाही, नुसते चमचे आणले ना 2, त्याच्यामुळे गडबड झाली. आता बघूया आमका भात घेऊ. पेजेतलो भात बाहेर काढू किती वर्ष लागतात ती. अरे यार कदाचित आमका वर्षात लागतली.
नाही भरता व्हायचं. चला बरा. चला आता आम्ही नुसतं पाणी घेऊया वरता. आपल्याला जास्त पेज नको आपल्याला परत घराकडे जाऊन जेवचा पण असा, त्यामुळे आम्ही पेज ओतून अरे बाप आता हे वतायची कशी. ओ नशीब पाच. तर मित्रांनो आम्ही आता पेज खातो. तर माका असं वाटतं ना, म्हणजे माझा विचार असं येता मनात की आपण आता हे काहीतरी ना हयातलं बाजूकच बावडी मस्त पाहिजे. आपण कधीतरी ना असा एकदा मटण करायचं आणि मटण बिटण खायचं मस्त, झोपायचा थोडा उशीर आणि झोपान उठल्याना डायरेक्ट हवी बावडी चुडी घालायची मस्तपैकी आणि पेवायचा सगळ्यांना. आता आम्ही पेज पियायचे आणि परत काढून जातलो सर्व. आणि नंतर मग संध्याकाळी बघूया आपण काय करतो. होता संध्याकाळी पण काहीतरी काम असताला काय माहीत नाही बघूया. कारण तर नाहीतर मग आम्ही सर्वच काढतलो आजच्याच. आणि उद्याच्याक मग थोडीफार नांगरणी करून मग लावणी करूची थोडीफार ह्या ठिकाणची आधी, नंतर त्या ठिकाणी जाऊ. तर बघूया आता. तर लवकर म्हटलं हे येतं 7 वाजता नका सोडून ये. आला करा आमच्या बातूकडे सकाळी गेलो आणि दूध घालते ना, आता बँकेत गेलो. तू कसं गेला बा ते पैसे म्हणतो आणि किंवा काढलं होतं तुझ्या आता काय नाही राहणार. इकडे पण घे सर्व ठिकाणी. कसं म्हणतात आता बांधू घेतात येता बांधून. आम्ही आता काढलो किती 50च्या दरम्यान झाले असते हयत आणि खाली थोडे पाण्यात ठेवलेले आहेत. तर आम्ही आता चाललो घरात, कारण खूप ऊन लागता. पाऊस काय अजून येऊकच नाही. पाहिज मग अशी लागान गेलो. तर आम्ही आता थंय इंजिन ठेवलेलं आहे. तर इंजिनाक संध्याकाळी इंजिन लावू गावात आणि पाणी सोडू गावात. तर त्यामुळे बघूया आधी डिझेल हा की नाही. चला जाऊया. तर आम्ही हे बघा ना एवढं काढलेलो आहे, थंयपर्यंत काढलेलो आहे एवढं सर्व. चपला खाली असतली आई येतात पेवा गाव काय ना काय गे. पाणी मस्त स्वच्छ आहे एकदम. स्वच्छ म्हणजे बरा तसा बघा मस्त हायला हे बावड्यातलं पाणी लावता. तर आम्ही आता आय लाजरी लागली. तर आम्ही आता हे खोलून बघूया डिझेल हा की नाही. तर तुमचं इंजिन आहे हे बघा. तर आम्ही आता डिझेल बघूया आतमध्ये हा की नाही तर नक्की. तर हे ठेवूया आम्ही. थांबा बघा दिसता थोडासा असा ठेवलेला. आम्ही आता जाऊया घरात आणि आम्ही आता येतलो डायरेक्ट ते म्हणजे संध्याकाळी. तर एवढं सोपं आहे पहा. तो होईपर्यंत येऊ होय बघूया आता. दुसरं आणूचो आई थंय थांबली आहे. तर आम्ही आता घरात जाऊया. तर ऊन खूप लागता. तर आई का ऊन खूप लागला त्याच्यामुळे आणि पाणी पण पाऊस पण येऊ नाही त्याच्यामुळे थंड वाटला असता.
तर पाऊस येऊ नाही. हा खरं हां खरंच आहे. तर मित्रांनो आम्ही आता चढलो करा तर चल पुढे तू. तर आम्ही आता चढलो करा. तर असे छोटे छोटे व्हिडिओ म्हणजे दररोज जे माहीत झालं त्याचे छोटे छोटे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतले. जे काय कोकणातले शेती असत जे करतो आम्ही त्यांचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहते. आणि त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा. म्हणजे खाली लालवाला बटन असताना त्याच्यावर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून तुमका जे नवीन व्हिडिओ येतात शेतीचे ते नक्की तुमका समजतील. तर आम्ही आता जाऊया घरात डायरेक्ट आणि आम्ही आता येतलो संध्याकाळी. तर मित्रांनो आम्ही आता इलं होते म्हणजे इंजिनचा पाणी घेऊ म्हणजे इंजिनचा पाणी तरव्यात सोडतलो जेणेकरून तरव्यात पाणी गावात पेंडी येतो परत सर्व काढू पाहत. आम्ही आता इलं पाईप घेऊन इलो डिझेल असाच म्हणजे तुम्ही बघलं डिझेल असा. तर आता बघूया लावतलो पाणी. आता पाईप लावतो हे बघा सर तुमका माहीत असा म्हणजे दादानी हो मागवलेला आहे तो ताडपत्री असताना तसं म्हणजे प्लॅस्टिक आहे म्हणजे आपल्या एकदर वडो प्लॅस्टिक आहे म्हणजे तो आपल्या होत असं ना गुंडावून ठेवू शकतो असं म्हणजे पण फाटता नाही ह्याची. हे बघा हे फाटलं आहे थोडंसं फाटता नाही ह्याची काळजी घेऊ फक्त. हां थोडीशी काळजी घेऊचीच लागता. अरे फाटलं आहे हो थोडंसं. जर फाटलं आहे तर पाणी बघूया कसं जायत कदाचित पण आता एक काळजी घ्यायची लागता फाटलं की नाही तो. हे कसं जास्त मोठं पंप त्याच्यामुळे पटापट पाणी जातं ह्याने फास्ट. तर आता बघूया आम्ही चालू करतो आणि ह्यो बरं पडता गुंडावून घेऊ शकतो त्या मोठ्या पाईपापेक्षा. तर आम्ही आता चालू करतलो. आमचं पाईप जोडून झालेलं बघा थईपर्यंत हा पाईप पण आणि तो प्लॅस्टिकचा असल्यामुळे त्या दुसऱ्या पाईपात जायच नव्हतं ते कसं गेलो. आता आम्ही चालू करूया बघूया कारण हे तो जरा फोर्स असल्यामुळे बघूया आधी काय होतं आता. चला मित्रांनो आम्ही इंजिन लावलेला बघा यो पाईप पण चांगलं आहे तसं. हय वाईस फुटलो त्याच्यामुळे पाणी सगळं हय अजिबात पाणी नव्हतं पूर्ण सुकलेला आता सगळं पाणी येईल तर हय पण जातं तरी पाटानं आम्ही खाली घाललं. आता आम्ही जाऊया डायरेक्ट काढूक जाऊया आम्ही आता थोड्या उशिरानं आपण बंद करू त्या खालीपर्यंत फक्त पाणी जाऊ हय की काय नाही. चला तर थंय सोडलेलं आहे पाणी आणि अजून हयपर्यंत येऊक नाही पाणी. हे बघा हय सुक्याचा आता थंयपर्यंत अर्धवटपर्यंत थंयपर्यंत तिला असतात. आता बघूया कधी येतं आता अजून येऊक नाही पाणी. तर बघा पाणी इलेलं आहे हयपर्यंत ह्याकडे जाईल हां अरे इला पाणी आहे बघा फक्त हय मध्ये राहिलं त्या ठिकाणी उंच त्या ठिकाणी येऊक नाही पाणी. हे बघा पाणी इला अडे आता येत पूर्ण भरात थोड्या उशिरान. बघा हे बघा पाणी इला सगळा. हे बघा अडेसून पण इला सगळा पाणी. तर बघूया जास्त होईपर्यंत थोडा येऊ काय. हां आता काढूक सुरुवात करतोय. नाही मी घराकडे जातले आता इला पाणी आता ते का फोर्स जास्त असल्यामुळे आणि मोठा इंजिन आहे त्याच्यामुळे आई कितीचा तर त्याच्यामुळे पाणी येतं पटापट इला आहे. आई आता पेवा काय नाही ना याच्यात काय गे. तर मित्रांनो पाणी फुगलेलं आता म्हणजे पाणी पूर्ण भरला कोपऱ्यात त्याच्यामुळे आम्ही आता इला बंद करू. आता बंद करूया. बंद झालेला आपला काय बघूया. हां धोंडे आता म्हणा आता म्हणायचं